radiate His glory. तुझं जीवन त्याचा प्रकाश तुझ्याद्वारे लोकांना दाखवेल. This year you will not just talk about God. यावर्षी तू फक्त देवाविषयी बोलणार नाहीस, You will walk with God. तर तू देवासोबत चालणार आहेस. You will not just visit His presence. फक्त देवाच्या सहवासाला तू भेट द्यायला येणार नाहीस, You will carry His presence. देवाचा सहवास घेऊन तू फिरणार आहेस. When you enter a room, जेव्हा तू खोलीत जातोस, peace will enter with you. शांती तुझ्या सोबत जाईल. When you enter a room, जेव्हा एखाद्या खोलीत तू जाशील, joy will enter with आनंद you. तुझ्या सोबत तिथे जाईल. When you speak, जेव्हा तू बोलशील, power will follow your सामर्थ्य words. तुझ्या शब्दांमागे येईल. When you pray, जेव्हा तू प्रार्थना करशील, heaven will surely respond. स्वर्ग नक्की तुला उत्तर देईल. Say, Lord, म्हणा, प्रभू, not my plans, माझ्या योजना नाही, not my power, माझं सामर्थ्य नाही, not my muscle, माझी स्नायू शक्ती नाही, not my pride, माझा गर्व नाही, just your presence. फक्त तुझा सहवास पाहिजे. Because one moment in His presence कारण त्याच्या सहवासातला एक क्षण can do what years of effort cannot. वर्षोनवर्ष परिश्रम करून जे मिळणार नाही, ते त्याच्या सहवासातल्या एका क्षणात मिळेल. Now lift up holy hands आता पवित्र हात वर करा and say, आणि म्हणा, Father, देव बाप्पा, I receive your presence. तुझा सहवास मी स्वीकारतो, I receive your peace. तुझी शांती मी स्वीकारतो, I receive your power. तुझं सामर्थ्य मी स्वीकारतो. Let your presence surround me like a shield. तुझा सहवास ढालीप्रमाणे माझ्या अवतीभोवती ठेव. Go before me this year. या वर्षी माझ्या पुढे तू जा, Fight for me. माझ्यासाठी तू लढ, Rest upon me. माझ्यावर ये आणि बस. Let your hand be upon me तुझा हात माझ्यावर ठेव, and work through me. माझ्याद्वारे काम कर. I declare मी घोषित करतो, I am walking in the divine presence. मी दैवी सहवासात चालत आहे, I am living in the divine rest. मी दैवी विसाव्यात जगत आहे. रबा खराबा शंतरुखो महादरा. What tried to drown you last year will not drown you this year. गेल्या वर्षी ज्या गोष्टींनी तुला बुडवायचा प्रयत्न केला, त्या गोष्टी तुला या वर्षी बुडवणार नाहीत. What tried to bury you last year will not dare to bury you this year. जे सगळं तुला गेल्या वर्षी पुरायला मागत होतं, ते सगळं या वर्षी तुला पुरू शकणारच नाही. Prepare for expansion. विस्ताराची तयारी कर, Prepare for expansion. विस्ताराची तयारी कर. New territory, नवीन हद्द, new vision, नवीन दृष्टांत, new dream. नवीन स्वप्न. It's happening in Jesus' name येशूंच्या नावात आत्ता घडत आहे, because His presence is here. कारण त्याचा